नमस्कार सगळ्यांना आणि आज अ, तुम्हाला सगळ्यांना ऐकू येतंय ना? येतंय. हो, हो. येतंय. तर आज बरेच नवे चेहरे पण दिसतायत म्हणून मी आधी ओळख करून देते. माझं नाव सायली अमरापूरकर आणि मी मिनियापोलिसमध्ये राहते आणि गेली 2 वर्ष आता अनघाताई, अलका, अंजली आणि आमच्या अख्ख्या ग्रुपबरोबर आम्ही हे सेशन्स करतोय. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत. जे नवीन आहेत त्यांचंही आणि जे नेहमी आम्हाला दर आठवड्याला येतात भेटायला त्यांचंही. तर मी एक तुम्ही विचारू नेहमी का? मी एक अ, विचारू का? मी पण मिनियापोलिसला असते, सुरेखा नायते. तुमचा तुम्ही कुठे असता आणि तुमचा कुठे ग्रुप आहे हा? सुरेखाताई आता आपण सेशन झाल्यावर बोलूया. मी ठीक तुम्हाला आहे. कॉन्टॅक्ट करते. ठीक आहे मग. चालेल. फार ओके. उत्तम. आता फार उत्तम. आपण सेशनला सुरुवात झालीये, तर बाकीच्यांनी सगळ्यांनी म्यूट केलं तर बरं पडेल. म्हणजे मग आपण सगळेजण ऐकू शकतील. तर दरवेळेला कुठलाही विषय सुरू करायच्या आधी मला हे सांगावसं वाटतं, की कुठलाही विषय असो, मी त्याच्यातली तज्ञ नाहीये, एक्सपर्ट नाहीये. मी त्याचा अभ्यास करते किंवा स्वतःच्या अनुभवातून किंवा माझ्या अभ्यासातून जे मी शिकले ते तुमच्या समोर सादर करते. तर आजचाही विषय तसाच आहे आणि तुम्ही तो तसाच स्वीकारावा. अ, खरं म्हणजे मागच्या आठवड्यात डॉक्टर मायनील यांनी जे आपल्याला ग्रॅटिट्यूड विषयी सांगितलं, ते ऐकताना मला खूप जाणवलं, की हा फॉरगिव्हनेस किंवा क्षमाशीलता किंवा क्षमा करणे किंवा क्षमा मागणे हा विषय जो आहे, हे दोन्ही खूप कनेक्टेड आहेत. आणि मी आता माझं स्क्रीन शेअर करते. 1 मिनिट. तर तसं म्हणायला गेलं तर हा शब्द खूप वापरतो आपण, पण सगळ्यात अवघड आत्ता मगाशी कोणीतरी म्हटलं, की सगळ्यात अवघड गोष्ट आहे टू फॉरगिव्ह ऑर क्षमा करणे किंवा क्षमा मागणे सुद्धा. तर माझ्या मनात असा विचार आला, की ह्याविषयी काय आहे ते आपण बघावं आणि त्यावर अभ्यास करावा. तर मागच्या वेळेस डॉक्टर मायानील म्हटलेले तुम्हाला जर आठवत असेल, ज्यांनी अटेंड केलं त्यांना आठवत असेल, ज्यांनी नाही बघितलं मागचं सेशन त्यांनी जरूर बघा. त्याचं रेकॉर्डिंग आपल्या YouTube चॅनलवर आहे. तर ब्रेन सेंटर्स इन्व्हॉल्व्ड इन ग्रॅटिट्यूड आर अल्सो असोसिएटेड विथ फॉरगिव्हनेस. म्हणजे आपल्या ब्रेनमध्ये ज्या सेंटर्स चा उपयोग करून आपल्याला ग्रॅटिट्यूड फील होतो. आपण कृतज्ञता अ, ज्याला आपण म्हणतो मराठीत त्याचा अनुभव करू शकतो. ते सेम ब्रेन सेंटर्स फॉरगिव्हनेसमध्ये इन्व्हॉल्व्ड आहेत आणि हे मला खूप फॅसिनेटिंग वाटलं कारण असा आपण कधीच आधी विचार केलेला नसतो आपल्या ब्रेनच्या बाबतीत. तर मी सायकॉलॉजिस्ट आहे. माझं बॅकग्राऊंड सायकॉलॉजीमधलं आहे. त्यामुळे आज मी बोलताना बराच रेफरन्स हा सायकॉलॉजी रिलेटेड असेल. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, की आपण समाजात राहतो. तर ही सिस्टम्स थिअरी म्हणून एक थिअरी आम्ही सायकॉलॉजीमध्ये वापरतो, की आपण एक व्यक्ती आहोत. वी आर अन इंडिव्हिज्युअल. वी लिव्ह इन अ सोसायटी, राइट? तर आधी सगळ्यात आधी आपण ॲज अन इंडिव्हिज्युअल. मग आपले आई-वडील, आपली भावंड आहे ना, हा सेकंड लेयर येतो. त्याच्यानंतर आपण मोठे झाल्यावर मग आपली शाळा, आपले मित्र-मैत्रिणी किंवा आपल्यावर होणारे इतर इन्फ्लुएन्सेस असतील, हे येतात. मग अजून मोठे झाल्यावर आपली कामाची जागा असो किंवा लग्न झालं असेल तर तुमचा नवरा असो, बायको असो, मुलं असो किंवा सासू-सासरे, सासरचं हे असो. हे सगळे असे लेयर्स ॲड होत राहतात. बरोबर? आणि तर त्याला मायक्रो सिस्टम म्हणतात. मग मेसो सिस्टम, एक्झो सिस्टम आणि मॅक्रो सिस्टम म्हणजे आपण ज्या समाजात राहतो त्याचे वेगवेगळे भाग आणि आपल्याला माहिती आहे आपण बोललेलो याविषयी, की सोशल मीडिया झाला, पॉलिटिक्स झालं, त्याच्यानंतर हेल्थ सिस्टम, लीगल सिस्टम वगैरे, वगैरे. तर मी हे का सांगतेय, की आज आपण हा विषय जो बोलणार आहोत, तर तो ऐकताना किंवा त्याविषयी विचार करताना आपण या सगळ्याचा विचार करणार आहोत. कारण आपण एकटे व्हॅक्यूममध्ये राहत नाही किंवा राहूच शकत नाही. आणि आपण आपला विचार नेहमी इन कॉन्टेक्स्ट टू ऑल थीज थिंग्स करत असतो. आणि म्हणून जेव्हा आपण फॉरगिव्हनेसचा विचार करतो, तेव्हा पण जर आपण हे सगळं लक्षात ठेवलं, तर आपल्याला ते समजणं किंवा रिलेट करणं सोपं जाईल असं मला वाटतं.
मी या विषयाचा जसा विचार करायला लागले, त्याच्यात मला हेच लक्षात आलं, की जेव्हा आपण फॉरगिव्ह म्हणतो, तेव्हा आपण फक्त फॉरगिव्हिंग अदर इंडिव्हिज्युअल नाही म्हणत. वी आर सेइंग सो मेनी थिंग्स, फॉरगिव्हिंग सो मेनी डिफरंट थिंग्स. तर त्यामुळे हे लक्षात ठेवणं आय थिंक महत्वाचं आहे. म्हणून मी हे चित्र सगळ्यात आधी दाखवतेय. आणि अनघाताई सुद्धा सायकॉलॉजिस्ट आहेत. माझ्यापेक्षा खूप सीनियर आहेत. त्यांना खूप अनुभव आहे आणि अभ्यास आहे. त्यामुळे अनघाताई, तुम्ही सुद्धा प्लीज फील फ्री टू चिप इन इफ यू थिंक ऑफ एनिथिंग. आपण सुरुवात You know, नेहमी Lord, you know everything. Thank you, Saili. आपण सुरुवात नेहमी समजावून घेण्याने करतो, डेफिनेशननी, की व्हॉट इज फॉरगिव्हनेस और व्हॉट डू वी मीन व्हेन वी से टू फॉरगिव्ह. आणि जर डिक्शनरीमध्ये बघितलं तर त्याचं खूप सरळ असं मीनिंग दिलेलं आहे, की टू स्टॉप ब्लेमिंग or feeling angry or resentful towards either yourself or someone else. And it can be for anything. It can be for a mistake. It can be for just saying something or not saying something. तर हे मी म्हणजे खरं म्हणजे शब्दात सांगितलं की किती औपचारिक आणि वेगळं वाटतं, पण आपल्या प्रत्येकाला माहिती आहे व्हॉट वी मीन व्हेन वी से टू फॉरगिव्ह. आणि हेही माहिती आहे की कंपेअर्ड टू सम ऑफ द अदर फीलिंग्स, आता आपले अगेन गोइंग बॅक टू डॉक्टर मायनिल्स प्रेझेंटेशन, त्यांनी अशी वेगवेगळ्या फीलिंग्सची लिस्ट दिली होती आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की ग्रॅटिट्यूड कुठे, वेअर डज ग्रॅटिट्यूड फॉल, है ना. तर त्याचप्रमाणे मी म्हणेन की फॉरगिव्हनेसचं सुद्धा तसंच आहे, की काही फीलिंग्स जी आहेत ती खूप सहज येतात आपल्याला, जसा राग, त्याच्यानंतर प्रेम सुद्धा आपण म्हणूयात. एखादं छोटंसं बाळ बघितलं किंवा एखादा प्राणी बघितला, की बऱ्याच जणांना मनात जी भावना येते ती खूप सहज येणाऱ्या भावना आहेत या. करुणा, त्याच्यानंतर जशा अवघड भावना आपण या म्हणतो त्याच्यामध्ये कृतज्ञता येते, की नॉट एव्हरीबडी फील्स कृतज्ञता और नॉट एव्हरीबडी इज एबल टू एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड. सेम वे नॉट एव्हरीबडी फील्स the feeling of forgiveness, and it's very, even if you feel it in your heart, it's very difficult to say it in words. आणि हे तुम्हाला स्वतःच्या अनुभवातूनही माहितीच असेल. पण तसं लक्षात येतं. तर अभ्यास जेव्हा करायचा म्हटलं, तर मी म्हटलं आपण बघूया ना, वेगवेगळे जे हे आपण मगाशी मी तुम्हाला चित्र दाखवलं मॅक्रो सिस्टम्स, हे फॉरगिव्हनेस विषयी काय म्हणतात. तर मला माहित नाही तुम्हाला माहिती आहे का, पण जैन धर्मामध्ये एक असा सण आहे ज्याला म्हणतात क्षमावाणी, आणि दॅट इज ॲक्चुअली फॉरगिव्हनेस डे. आणि त्या दिवशी अ, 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 हे जैन लोक जे असतात ते जाऊन सगळ्यांना म्हणतात मिच्छामी दुःखदम. म्हणजे काय, की मी जर काही चूक केली असेल, माझ्याकडून काही चूक झाली असेल, तर मला क्षमा करा. आणि ते सगळ्यांना म्हणतात, फक्त माणसांना नाही, प्राण्यांना, जीवजंतूंना, सगळ्यांना म्हणतात. आणि म्हणजे इथेही माझ्या जैन मैत्रिणी आहेत, त्या हे करतात आणि ह्या बरोबर काही फास्टिंग, काही उपवास वगैरे पण असतात. पण ही भावना नुसती जरी आपण विचार केला, तर ही किती मोठी भावना आहे ना, की एक अख्खा दिवस आणि तुम्ही नुसतं म्हणत नाही, तर तुम्ही जेव्हा म्हणता तेव्हा तुमच्या मनात काहीतरी येतच असेल ना. आणि तुम्ही सगळ्यांना म्हणता ते, असं नाही की फक्त ज्यांच्याशी भांडण झालं होतं त्यांना किंवा ज्यांच्यावर त्यांच्याविषयी वैर आहे किंवा असं नाही. सगळ्यांना म्हणायचं. अगदी ज्यांच्याशी तुमचे चांगले संबंध आहेत त्यांनाही ते म्हणायचं. कारण महावीर म्हणजे त्यांचं असं धारणा आहे, की महावीर सेज फॉरगिव्हनेस बेनिफिट्स बोथ फॉरगिव्हर अँड द फॉरगिव्हन. तर म्हणून ते सगळ्यांना म्हणायचं. आणि आपण अहिंसेविषयी बोलतो. आपण सगळ्यांवर म्हणजे एव्हरीबडी इज इक्वल, एव्हरीबडी हॅज द राइट टू लिव्ह अँड लेट लिव्ह. हे सगळ्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या ह्याच्यामध्ये रिफ्लेक्ट होतात बेसिकली. तर म्हणून हा सण ते साजरा करतात. आणि मला म्हणजे हे दरवर्षी जेव्हा हे, आणि आजकाल WhatsAppवर मेसेजेस येतात त्यामुळे लक्षात येतं, की अरे आता हा क्षमावाणीचा आज आहे त्यांचा दिवस. आणि जर तुम्ही पण हे म्हणून बघितलं ना, यू डोंट हॅव टू वेट फॉर एनी पर्टिक्युलर डे, बट ऑन एनी गुड डे व्हेन यू हॅव दॅट
थिंग इन युअर माइंड जर तुम्ही हे म्हणायचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल की त्याचं तुम्हाला ऍज अ फॉरगिव्हर किती बेनिफिट्स आहेत, आणि जर दुसऱ्याशी खरंच तुम्हाला काही अनबन असेल, काही असेल मनात, तर हे म्हटल्याने किंवा त्यांनी हे म्हटल्याने तुम्हाला किती छान वाटतं. तर मला फॉरगिव्हनेस म्हटल्यावर ह्या सणाची आठवण झाली. मग जर जैन धर्मात असं म्हटलंय, तर इतर धर्मात काय म्हटलंय? तर आपण जर बघितलं तर प्रत्येक धर्मात फॉरगिव्हनेस हा कॉन्सेप्ट आहे आणि त्याविषयी हे केलंय. त्यामुळे मी त्याच्या डिटेलमध्ये जाणार नाहीये. पण मला जस्ट हे म्हणून मी ते चित्र हे केलंय, की आपले संत जे होते ना वेगवेगळ्या धर्मातले, त्यांनी नेहमी हेच सांगितलंय वेगवेगळ्या भाषांमध्ये, वेगवेगळ्या गोष्टी सांगून, वेगवेगळ्या ह्याच्यातून, की ॲटिट्यूड ऑफ फॉरगिव्हनेस हा अवघड आहे, आणि त्यामुळे व्हेन यू डू सर्टन स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस यू कॅन कल्टिव्हेट दॅट ॲटिट्यूड. आणि बऱ्याच गोष्टींवर ते अवलंबून आहे. जसं ग्रॅटिट्यूडचं आपण म्हटलो तसंच, की व्हॉट आर द सर्कमस्टन्सेस, व्हॉट इज युअर नेचर, आणि ह्याच्यावर खूप गोष्टी अवलंबून आहेत. आणि ग्रॅटिट्यूड सारखंच यू कॅन लर्न, जस्ट लाइक यू कॅन लर्न टू बी ग्रेटफुल, यू कॅन लर्न टू बी फॉरगिव्हिंग. आणि तर अगेन मी जस्ट हे म्हणजे एक आपल्या डोळ्यापुढे यावं म्हणून हे टाकलंय. तर तुम्ही ज्या धर्मात किंवा ज्या गुरुमध्ये किंवा ज्या कुठल्या ह्याच्यात तुमचा विश्वास असेल, त्याच्यात तुम्हाला नक्कीच सापडेल की फॉरगिव्हनेस हा एलिमेंट आलेला आहे. आता भगवद्गीता हे आपण सगळे मानतो आणि फॉलो करतो किंवा त्यावर अभ्यास केलेला आहे. तर भगवद्गीतेतलं तर सगळ्यात मोठं उदाहरण आहे फॉरगिव्हनेसचं, की अर्जुन आणि कृष्णाला जेव्हा हे सगळे प्रश्न विचारले, तेव्हा he was constantly seeking forgiveness from Lord Krishna. आणि अगेन मी हे सांगायची गरज नाहीये. पण ते खूप छान उदाहरण आहे लक्षात ठेवण्यासारखं, की इंटेन्शनल, अनइंटेन्शनल, आणि अर्जुन तेच म्हणत होता, की इंटेन्शनली मी तर हे करूच शकत नाही, पण अनइंटेन्शनली माझ्याकडून ह्या ज्या चुका होतायत त्याच्यासाठी तो फॉरगिव्हनेस मागत होता. तर हे म्हणजे आपल्या धर्मात असं खूप खूप उदाहरण आपल्याला सापडतात. तर जर आपण धर्मातून बाहेर निघून सायकॉलॉजीमध्ये परत आलो किंवा स्पिरिच्युअलिटीमध्ये, आपण स्पिरिच्युअलिटीवर एक सेशन केलं होतं, की स्पिरिच्युअलिटी व्हर्सेस रिलिजिओसिटी याच्यातला काय फरक आहे. तर स्पिरिच्युअलिटीमध्ये आलो. समजा तुम्हाला एखादा कुठला धर्म नाही, पण जर स्पिरिच्युअल याच्यात बघायचं असेल, तर इगो हा शब्द आपण नेहमी वापरतो, आणि इगो म्हणजे सेल्फ, आपण आता त्या चित्रामध्ये जो इंडिव्हिज्युअल बघितला आपण स्वतः, तो it's a precursor to everything, right? That's where our thoughts are, feelings are. We act out of that. We act out of our desires. आणि मग आपण नेहमी म्हणतो ना, की माझा इगो हर्ट झाला किंवा हे हे आपल्याला अगदी सगळ्यांना माहिती असलेले शब्द आहेत. बट इगो इज द कॉज ऑफ ऑल आर डिझायर्स, अटॅचमेंट्स, एक्सपेक्टेशन्स अँड एव्हरीथिंग. आणि फॉरगिव्हनेस मध्ये इगो हा सगळ्यात मध्ये येणारा फॅक्टर आहे. म्हणजे ज्याचा इगो हाय असेल त्याला खूप अवघड जातं दुसऱ्याला क्षमा करणं किंवा दुसऱ्याला क्षमा करायचा विचार सुद्धा करणं. आणि इगो इगो हा खूप वेगवेगळ्या प्रकारे एक्सप्रेस केला जातो. म्हणजे इगोला काही लोकं प्राईड म्हणतात. काही लोकं म्हणजे वेगवेगळ्या शब्द आपण वापरतो. अ, तर सेल्फ रिस्पेक्ट, अनदर टर्म फॉर इगो. आता हे मला पण अवघड गेलं एकदा मी जेव्हा पहिल्यांदा वाचलं हे, की इगो इज आर सो कॉल्ड सेल्फ रिस्पेक्ट. पण ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि इट हॅज बीन फाउंड की स्पिरिच्युअल प्रॅक्टिस, अँड व्हेन वी से प्रॅक्टिस वी आर सेइंग मेडिटेशन और व्हॉटएव्हर युअर स्पिरिच्युअल प्रॅक्टिस इज, really helps in understanding whether our ego is coming in the way of being forgiving or asking for forgiveness. तर अगेन मी म्हटलं, की तुम्ही फॉरगिव्हनेस हा फक्त एक कॉन्सेप्ट घेतला आणि आपण वेगवेगळ्या दृष्टीतून त्याच्याकडे जर बघितलं, तर असं लक्षात येतं, की डिपेंडिंग ऑन व्हॉट यू बिलीव्ह इन, यू विल फाइंड समथिंग दॅट विल हेल्प यू टू बी फॉरगिव्हिंग, राइट? तर व्हाय शुड वी फॉरगिव्ह? तर हा ऍक्च्युअली मला तुम्हाला प्रश्न विचारायचा, की आपण
धर्मात पाहतो, स्पिरिच्युअलिटीमध्ये पाहतो किंवा एरवी सुद्धा आपण हे म्हणतो, तर व्हाय शुड वी फॉरगिव्ह हा प्रश्न आहे. तुमची हेल्थ चांगली राहते. ओके. हो, पण कशी? आणि ते डोक्याचा तर आपण विचार काढून टाकतो, कारण जर आपण फॉरगिव्ह नाही केलं तर तो कायम डोक्यात राहते, असं केलं त्याने, आणि तो आपलाच राग मनातल्या मनात वाढत जातो आणि दॅट बॉदर्स यू मोर दॅन अदर पर्सन. हां, तर तुम्ही जे सांगताय ते फॉरगेटिंग विषयी सांगताय. तर फॉरगिव्ह हां. अँड फॉरगेट असं म्हटलं तर अगदी बरोबर आहे. पण ते कारण म्हणजे फॉरगेट केलं की तरच तुम्ही फॉरगिव्ह करू शकता, कारण काही वेळा ते डोक्यात राहिलं ते, त्याच्यामुळे लगेच फॉरगिव्ह करून यू जस्ट मूव्ह ऑन नेक्स्ट ह्याला, कारण नाही तर तिथे अडकलं राहतो आपण. बरोबर. पण हे खूप अवघड आहे आणि हे सगळ्यांना अनुभवाने माहीत असेल. पहिलं म्हणजे फॉरगिव्ह करणं अवघड आहे. दुसरं जरी फॉरगिव्ह केलं तरी फॉरगेटिंग इज द मोस्ट डिफिकल्ट थिंग टू डू. राइट? त्यामुळे असंही म्हणतात, की फॉरगिव्ह अँड लेट इट बी. परत जरी तो डोक्यात विचार आला तरी येऊ द्या. पण तुमचं त्याकडून येणारी जी निगेटिव्ह थॉट्स आणि फीलिंग्ज आहेत ते कमी होतील वन्स यू फॉरगिव्ह समबडी एल्स. कारण फॉरगेटिंग इज व्हेरी डिफिकल्ट. अजून? पुष्कळ Why वेळा should we? तुम्ही काय कोणालाही रागाच्या भरात काहीही बोलून जाता आणि मग नंतर तुम्हाला ते वाटत राहतं की अरे दिस वॉज नॉट राईट, म्हणजे की ती जी व्यक्ती आपण तिला हर्ट केलंय. कारण आपल्याला जेव्हा तसा अनुभव येतो स्वतःच्या बाबतीमध्ये कोणी आपल्याला हर्ट केल्यानंतर, तर आपल्यालाही वाटतं मग त्याच्यामुळे फॉरगिव्ह केलं की किंवा फॉरगेट केलं तर मग आपल्या मनाला खूपच चांगलं वाटतं, शांती वाटते आणि असं वाटतं की हो, दुसऱ्या माणसाने सुद्धा म्हणजे आपल्याला का हर्ट केलं असा विचार सतत राहतो. बरोबर. एखादा काटा गेलाय ना, लोक म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्याच हातात, पायात आपल्याला जेव्हा काटा लागतो आणि मग आपण तो काटा काढतो. हं. तो काटा निघाल्यावरही ती एक सल राहते. बरोबर? तर ती जी सल आहे, ती हळू-हळू कमी होते आणि मग ती निघून जाते. तर फॉरगिव्हनेससाठी आपण तो मेटाफॉर वापरू शकतो, की ते एका काट्यासारखं आहे. ते एकदा आपण माफी मागितली किंवा माफ केलं दुसऱ्याला, की तो काटा काढल्यासारखं झालं. पण ती सल जायला वेळ लागतो. काळ हा त्याच्यावरचा सगळ्यात मोठा उपाय असतो. आणि कित्येकदा जन्मभर लोकं विसरत नाहीत. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीवर पण ते अवलंबून असतं, की आपण किती इझिली फॉरगिव्ह करू शकतो. मला वाटतं कुणीतरी दुसरं हात वर केलाय. मला विचारायचं होतं, आपला इगो आपल्या फॉरगिव्हनेसच्या ह्याच्यात आड येत असतो. बरोबर. तो मोठं कारण आहे त्याचं, की आपल्याला माझं मी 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 जे हे असतं आपल्याला, बरोबर. त्यामुळे आपल्याला स्वतःला कमीपणा वाटतो त्याच्यात. अगदी बरोबर. तेच म्हणूनच आपण म्हटलं ना, इगो हा खूप मोठा भाग आहे त्याच्यातला. हां, मनीष माझ्या मते आपले हे जे षड्रिपू आहेत ते त्याला कारणी असतात. दुसऱ्याचा फॉरगिव्हनेस मागण्यासाठी किंवा त्यांना फॉरगिव्हनेस दान करण्यासाठी. कारण तुमचे षड्रिपू जर का तुम्ही ताब्यात ठेवले तर तुम्ही विचार करता की मला आज ही वेळ का आली की दुसऱ्याला माफी देण्याची किंवा दुसऱ्याकडनं माफी मागण्याची. तेव्हा आधीच विचार करायचा की एकदा आपण माफ केल्यानंतर किंवा माफी मागितल्यानंतर मी माझ्या वागणुकीत कशी सुधारणा करणार आहे की मी पुन्हा या प्रसंगाला तोंड द्यायची मला वेळ येता कामा नये. एवढंच बरोबर. मला म्हणायचंय की प्रत्येकाने बरोबर. मुनीश हाँ जी मनीष हाँ मनीष जी बोला. हाँ मुनीश थैंक यू सहेली जी. मेरे फ्रेंड ने एक्चुअली जस्ट फॉरवर्ड किया था एंड आई जस्ट जॉइंड एंड इट्स अ वेरी lovely conversation and I hope to join future में. I just wanted to add to this excellent conversation, means कि सबका सुनने से बहुत अच्छा लग रहा है. मुझे लगता है कि forgiveness is actually nature. अगर हम कुछ भी चीज देखें कहीं पर भी, इट इज बिकॉज ऑफ फॉरगिवनेस ऑफ नेचर कि हम लोग ये प्रेजेंट मोमेंट एंजॉय कर सकते हैं.
तो अगर हम लोग इसको अगर अपने आप के बाहर हम लोग if we step outside from ourselves, then we can see everywhere forgiveness is the basic, the actual अगर प्यार भी exist करता हैगा is because of forgiveness. So this whole existence is possible because of forgiveness. And so therefore it is not only just for us. When we forgive, we basically help the whole nature, what it is helping, because मैं देखता हूँ कि कभी कभी कि जैसे मैं इस समय यहाँ पर मिनेसोटा में हूँ, and कि every time कि जैसे winters जब आते हैंगे तो कि जैसे पत्ते गिरते हैंगे, and कि even when they are dying, they are letting go, they are spreading happiness, right? तो उस हिसाब से मुझे लगता है कि हमारा सबसे बेस्ट टीचर इज नेचर इटसेल्फ, कि अगर हम लोग कहीं पर भी प्रकृति में देखेंगे तो वी कैन लर्न सो मच फ्रॉम देयर, कि एंड द आर्ट ऑफ फॉरगिवनेस छोटे से छोटा कीड़ा मकोड़ा भी दिखाता है, और बड़े से बड़ा कि हमारे जैसे जैसे हम अपने आप को बहुत विद्वान बोलते हैं, मनुष्य जाति बहुत विद्वान की हम लोग, बट अगर देखें तो वी आर एग्जिस्टिंग बिकॉज ऑफ फॉरगिवनेस ऑफ द नेचर, मींस कि जैसे एनवायरनमेंट में भी देखें कि या कुछ भी करें तो कि आई लाइक टू सी इट कि इट्स सच अ इम्पोर्टेंट टॉपिक दैट which should become mainstream discussion everywhere, Thank you, Manish ji. Exactly, and I think you have pointed out a very good point. आणि आपल्याला हे सगळ्यांनाच माहिती आहे की आता ते जे म्हणत होते की नेचर हे सगळ्यात सुंदर उदाहरण आहे फॉरगिव्हनेसचं, की हाऊ नेचर मूव्हज ऑन. ही जी सायकल चालू राहते, आणि म्हणजे नेचर म्हणजे आपण फक्त फुलं, झाडं, प्राणी हे म्हणत नाही आहोत, पण एकूणच वेळ, टाइम, काळ कसा पुढे जात राहतो आणि थिंग्स चेंज अँड देन वी रिअलाइज की शॉर्ट लिव्हडनेस ऑफ थिंग्स. सो फॉरगिव्हनेस त्याच्यामधला खूप महत्वाचा भाग आहे. आणि व्हेन वी से समथिंग इज फॉरगिव्हिंग, दुसरा आता बायका आहेत त्याच्यात आपल्या ग्रुपमध्ये बऱ्याच, तर आपण जेव्हा पदार्थ करतो तेव्हा बऱ्याचदा आपण म्हणतो की हां, हे तुम्ही हे रेसिपीमध्ये पण ऐकलं असेल, जेव्हा तुम्ही रेसिपीचे शोज ऐकता. एक मिनिट तुम्हाला दिसतंय का सगळ्यांना? दिसतंय सायली. हां. स्लाइड दिसत नाहीये. हां, एक मिनिट. आपण रेसिपीचे जेव्हा वेगवेगळे शोज बघतो त्याच्यामध्ये हा शब्द वापरला जातो बघा, की हां, हे इन्ग्रेडियंट आहे ना, दिस इज व्हेरी फॉरगिव्हिंग. व्हॉट डज दॅट मीन? की इट इन्कॉर्पोरेट्स, इट एन्कम्पसेस ऑल दॅट यू पुट इन इट अँड मेक्स इट इट्स ओन, राइट? तो अर्थ आहे फॉरगिव्हिंग या शब्दाचा. तर नेचरमध्ये किंवा आपण ज्या गोष्टी रोज अनुभवतो त्याच्यात आपल्याला त्याची उदाहरणं दिसतात. तर आता हेल्थ रिसर्च असं सांगतं की आणि हे खूप मोठमोठ्या प्रमाणावर रिसर्च केलेला आहे, की त्याच्यावर त्यांनी हे त्यांना लक्षात आलंय की जेव्हा व्हेन यू एक्सपिरियन्स द फीलिंग ऑफ फॉरगिव्हनेस इन युअर बॉडी अँड इन युअर ब्रेन, इट रिअली हॅज लॉट ऑफ बेनिफिट्स फॉर युअर हेल्थ, फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ. आणि फिजिकल हेल्थमध्ये ऑफकोर्स इट रिड्युसेस युअर ब्लड प्रेशर, इट रिड्युसेस युअर लेवल ऑफ एन्झायटी, डिप्रेशन, and as a result it reduces your risk of heart disease वगैरे वगैरे. आणि it is also related to age. Again, you don't have to be a certain age to be able to experience or to be able to practice forgiveness. तुम्ही अगदी लहानातली लहान मुलं ऍक्च्युली दे आर सो इझी टू फॉरगिव्ह, राईट? ते लगेच तुम्हाला फॉरगिव्ह करू शकतात. वेरेज जसं जसं आपण मोठं होतो तसं तसं आपल्याला अवघड जातं. आणि दॅट्स हाऊ इट इज रिलेटेड टू अवर हेल्थ. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त जेव्हा एखादी चूक होते तेव्हाच आपण फक्त हा विचार नाही करू शकत. आपण सतत आता जसं मनीषजी म्हणाले की नेचरकडून आपण बघतो की सतत ही प्रॅक्टिस आपण करू शकतो, छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत. आणि इट स्टार्ट्स विथ अस. सगळ्यात अवघड असेल ते म्हणजे स्वतःला फॉरगिव्ह करणं. जर आपल्याकडून एखादी चूक झाली
आपण काहीतरी असं केलं की जे आपल्याच मनाविरुद्ध होतं आणि आपल्याला करावं लागलं किंवा आपण केलं आणि लेटर इफ यू थिंक की आय नीड टू जस्ट मूव्ह ऑन, आय नीड टू जस्ट फॉरगिव्ह माय सेल्फ, ठीक आहे झालं, हे झालं, असं झालं, ह्याच्यातून हे परिणाम झाले, पण आता मी स्वतःला फॉरगिव्ह करतो आणि मी पुढे जातो. तर that forgiveness is the most difficult type of forgiveness and it keeps us stuck in that feeling kiva in that hurt that was caused, and again it comes back to our own choice or our own practice as to how we are going to let go. तर अगेन हा खूप मोठा विषय आहे, त्यामुळे आपण प्रत्येक याच्यात जास्त जाणार नाहीये, बट वी आर गोइंग टू फोकस ऑन द प्रॅक्टिस. सो व्हॉट आर सम ऑफ द वेज टू फॉरगिव्ह समवन? आणि अगदीच अगदीच सोप्या शब्दात सांगायचं तर ऑफकोर्स सेइंग द वर्ड्स, राईट, दॅट आय फॉरगिव्ह यू, you know, I no longer have any ill feelings for you. Kindness, compassion, gratitude, all these feelings help us to forgive someone. So अगदी सोपं उत्तर सांगायचं तर ते झालं. पण असं बघितलं जातं की फॉरगिव्हनेस फक्त म्हणून होत नाही, फक्त शब्द म्हणून होत नाही. आय एम सॉरी किंवा फॉरगिव्ह मी हे शब्द म्हटले की झालं असं नाहीये ते. There are two parts to forgiveness. First, it is a decision. You have to decide that you are going to forgive. Whether it's another person, whether it's yourself, whether it's something that happened, it's a decision. It's a decision that you're going to act towards that person or towards or think about some event that happened in a certain way, that you're not going to get revenge or payback or treat that person in a certain way. So forgiving, the first part of forgiving is the decision. आणि हे म्हणजे तुम्ही जर प्रत्येकाने आपापल्या मनात, आणि अगेन यू डोंट हॅव टू शेअर दिस, आपापल्या मनात विचार केला की एक इन्स्टन्स फक्त आठवा, रिसेंट असेल, पास्ट असेल, कधीही तुमच्या आयुष्यात घडलेलं, की जेव्हा एखाद्या व्यक्तीविषयी, मग ती अगदी तुमची जवळची व्यक्ती असेल किंवा मित्रमैत्रीण असेल किंवा तुम्ही काम करता किंवा नेबर असेल, कुणी असेल, की हू हर्ट यू अँड यू होल्ड अ ग्रज अबाउट दॅट पर्सन. ओके, आणि यू कॅन ट्राय टू एक्सपिरियन्स what you experience then, like upset, anger, किंवा पेन, किंवा जे काय आहे. आणि so when you are saying you are hurt, basically you're talking about your emotions, right? So the emotions play a very big role in our ability to forgive or not forgive. So the second part when it comes to forgiveness is the emotional forgiveness. So first it's a cognitive decision that you are going to forgive that person. Okay, now think back to that example you have in your mind. So if you have not forgiven that person, can you make a decision in your mind that I'm going to forgive that person? And secondly, can you experience it in your emotion? So what that means is replacing your negative emotion, your unforgiving emotion, with a positive emotion. And the positive emotion, it can be love, it can be acceptance. Again, forgiveness chi ji emotion hai na, it is more like I understand you, that you are a person and you made a mistake, or what you said really hurt me, so I accept that because you are a person. So understanding that humanity in that other person and that they made a mistake, and then deciding that okay, but I'm going to move on, I'm going to let it go, I'm not going to take revenge, and I'm not going to keep on thinking about it over and over again. दुसरं एक उदाहरण द्यायचं म्हणजे when something happens and you keep thinking of that negative thing over and over again, it's like तुम्हाला एकदा जखम झाली आणि ती जखम भरायला लागली, त्याला खपली आल्यावर ती खपली काढणी, परत परत काढणं आणि त्याच्यातून परत परत रक्त येणं किंवा परत परत दुःख होणं, हे आपण करत राहतो जर आपण फॉरगिव्ह नाही केलं तर. इफ वी फॉरगिव्ह, वी लेट दॅट हील, लेट दॅट वुंड हील, ती खपली होऊन परत तुमचं जी दुखरी जागा असते ती भरून निघणे म्हणजे फॉरगिव्हनेस. सो व्रण राहू शकतो, मे बी यू स्टील रिमेंबर इट, यू डोंट फॉरगेट इट, बिकॉज व्रण राहिलाय,
पण it is totally healed because you forgave it. You didn't keep on poking it again and again, right? So that's what involves forgiveness. तर हा असं एकदम विश्लेषण करून विचार केल्यावर असं वाटतं बाप रे, सच अ बिग प्रोसेस. पण इफ वी स्टार्ट टू प्रॅक्टिस इट विल बिकम इझियर अँड इझियर. आणि परत मी मगाशी म्हटलं तसं की मोठ्या बाहेरच्या गोष्टी फॉरगिव्ह करणं हे सगळ्यात सोपं. ऍज यू कम इनसाइड दोज सर्कल्स दॅट आय शोड यू इन द बिगिनिंग, इट बिकम्स मोर अँड मोर डिफिकल्ट. तर आता उदाहरण द्यायचं म्हणजे बाहेर काय चाललेलं आहे, तिकडे वॉर चाललेला आहे, इकडे एन्व्हायरमेंटल इश्यूज चाललेले आहेत. ह्या सगळ्यांनी तुम्हाला जो त्रास होतोय, you can forgive some people who are doing some of those things if you decide, and it might be easier. Then coming closer on, you come to your colleagues, your friends, your family members, very difficult to forgive. And then you move on to your maybe own kids or parents, and then to yourself. So that's the circle. How easy, less easy, less easy, less easy, difficult, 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 most difficult. So practice is what is going to take us there. And can you learn to be forgiving? Yes. And it is not only saying the words. आता आपण जसं बघितलं की नुसत्या शब्दांनी काही होणार नाहीये, समोरच्यालाही वाटणार नाही की यू हॅव फॉरगिव्हन देम, आणि तुमच्या मनातही ते सतत चालूच राहील अजून, आणि यू वॉन्ट फील द बेनिफिट्स ऑफ फॉरगिव्हनेस. सो forgiving is an active process in which you make a conscious decision to let go of negative feelings, whether the person deserves it or not. खूप महत्वाचं व्हॅल्यू स्टेटमेंट आहे की आपल्या मनात काय असतं की दॅट पर्सन रिअली डझंट डिझर्व टू बी फॉरगिव्हन, राईट? आणि त्यामुळे आपण स्वतःलाच त्रास करून घेत असतो. पण whether that person deserves it or not, if you can let go of that negative feeling, it is beneficial for you. And that is the crux of it actually. So releasing your anger, releasing your resentment, your hostility, and replacing it with empathy, compassion, and sometimes even love for that person, which is very difficult. म्हणजे जे गांधीजींनी जी आपल्याला हे शिकवलेलं आहे तेच झालं की एका गालावर मारल्यावर तुम्ही दुसरा गाल पुढे करा, असं म्हणण्यासारखं, विच इज सो डिफिकल्ट. तर this is something just to think about. Again, this is not one time thing. You have to keep on working on it. And some people are naturally more forgiving than others. There are some, जसं मी मगाशी म्हणलं की इवन ग्रॅटिट्यूडचं तसंच आहे. काही जण व्हेरी इझिली दे फील द फीलिंग ऑफ ग्रॅटिट्यूड, whereas for others it's very difficult. आणि त्यामुळे वी कॅन डिसाइड इफ वी वॉन्ट टू प्रॅक्टिस बीइंग मोर फॉरगिव्हिंग, वी कॅन डू दॅट बिकॉज इट विल लीड टू more satisfaction, more happiness in life, and less of all those negative qualities. एक मिनिट, किती वाजलेत आपल्याला? So how do we make forgiveness a part of our life? Now again, there's a lot of work that is being done. There are different methods. Again, मी psychology बद्दल बोलतेय. So since we are saying we have to practice forgiveness, there's this one method called REACH. आणि मी आता तुम्हाला जसं जी एक्सरसाइज सांगितली तीच एक्सरसाइज आहे. बेसिकली there are 5 steps, and REACH, each letter stands for each step. So the first thing is, and I don't know if you want to do this now, Karan, remembering a negative experience where you got hurt by somebody can be really upsetting. So you don't have to do this exercise if you don't feel comfortable. पण जर तुम्हाला प्रॅक्टिस करायचं असेल तर take a minute or maybe 30 seconds to just think back of one instance where you were hurt. So recall the hurt. आणि तुम्ही डोळे बंद करून करू शकता किंवा कसंही. And you don't have to tell, it's just for you. We are doing this exercise in our minds just for ourselves. दूसरा नेक्स्ट स्टेप आहे
एम्पथाइज विथ द पर्सन. जसं मी मगाशी म्हटलं की ठीक आहे, ह्या व्यक्तीकडून ही चूक झाली किंवा ह्या व्यक्तीनी असं म्हटल्यामुळे मला खूप त्रास झाला, खूप लागलं. Can you empathize with that person? Can you put yourself in that person's shoes and try to think where that person was coming from? Again, very difficult to do. Just try if you can. म्हणजे दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे मी जर त्या व्यक्तीच्या जागी असते किंवा असतो आणि मी असं वागले असते, तर मी का केलं असतं तसं? Why did that person do what he or she did? ओके, आता थर्ड स्टेप आहे प्रॅक्टिस द अल्ट्रुइस्टिक गिफ्ट ऑफ फॉरगिव्हनेस. सो बेसिकली तुमच्या मनात तुम्ही म्हणा की मी त्या व्यक्तीला क्षमा करते किंवा करतोय. आणि इनफॅक्ट तुमच्या मनात असं म्हणा जसं काही ती व्यक्ती तुमच्या समोर आहे आणि तुम्ही त्या व्यक्तीला शब्दात म्हणताय की मी तुला माफ करतेय किंवा मी तुला माफ करतो किंवा तुला क्षमा की तू असं म्हटलास किंवा म्हटलीस किंवा हे केलंस. आणि हे शब्दात तुम्ही तुमच्या मनात शब्दात म्हणणं आवश्यक आहे. आणि मग चौथी स्टेप आहे कमिट टू द फॉरगिव्हनेस यू एक्सपिरियन्स. म्हणजे परत जर तो एक्सपिरियन्स तुम्हाला आठवला तर यू शुड रिमेंबर दॅट यू हॅव फॉरगिव्हन दॅट पर्सन. ही स्टेप खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. कारण इतकी वर्ष जर खूप वर्ष झाली असतील आणि आपण इतकी वर्ष ते मनात ठेवलं असेल ना, तर आपल्या ब्रेनला ती सवय झाली असती, ते दुःखच आठवायची सवय झालेली असते. आणि हे नवीन जो एक्सपिरियन्स आहे की नाही पण मी त्या व्यक्तीला आता माफ केलेलं आहे आणि आय एम मूव्हिंग ऑन अँड आय हॅव टू मूव्ह ऑन विथ हर. तो एक्सपिरियन्स लक्षात ठेवण्यासाठी यू हॅव टू वर्क. आणि पाचवं म्हणजे जर परत डोक्यात ते विचार यायला लागले की हा ती असं म्हटली होती, मला किती राग आला होता आणि असं माझ्याशी वागली होती आणि अगेन गो बॅक टू हो, पण मी आता तिला फॉरगिव्ह केलेलं आहे. राईट? अँड प्रॅक्टिसिंग दॅट बिकॉज दॅट डाऊट विल कम ओव्हर अँड ओव्हर अगेन. सो गेटिंग ओव्हर युअर नेगेटिव्ह फिलिंग्स इज द डिफिकल्ट पार्ट. ती व्यक्ती एकदाच म्हटली ते, पण आपण 1000 वेळा ते मनात रिपीट करून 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 आपण ते एवढं त्याचं हे बनवून ठेवलेलं असतं मोठा बुवा की तो आपण काढायचा प्रयत्न करतोय बेसिकली. तर मला वाटतं दिस इज अ गुड टाइम अंजली टू डू आवर मेडिटेशन. आणि त्याच्यानंतर एक छोटासा व्हिडिओ आहे जो मी दाखवणार आहे. पण आय थिंक बिकॉज एव्हरीबडी इन दॅट मूड राईट नाव, दिस इज अ गुड टाइम टू डू द मेडिटेशन. हो हो, ऍग्री. तर सुरू करू? हो. तर आपण एक मेडिटेशन घेणार आहोत छोटंसं. त्याचं नाव आहे टू फॉरगिव्ह यस्टरडे अँड रिसेट. Sometimes we get stuck in yesterday's mistakes. That mistake can be done with us, or that mistake has done by someone else in our contact. But during this meditation, we can reset ourselves using the freshness of each new breath that we take in and out, and start our day with ease and easefulness. So in this meditation, we will learn how to start fresh in each moment by bringing awareness to our breathing. Each breath is a perfect opportunity to start over, to let go, and to begin again. No matter what has happened yesterday, by practicing this meditation, we can begin again over and over. So please find comfortable posture where you can sit for next 5 to 7 minutes. Your eyes can be closed.
or open, whatever is comfortable for you. And sit in a straight way where there is a balance of being alert and being comfortable. And take a moment to settle down into your body. And let's start by connecting to your breath as a way to gather your attention. So gather your whole attention and feel your body breathing. Find some way to be with your breath that is easy and in easeful way. Make sure that you sense your breath into your body. So you are not just thinking about your breath or breathing, but you are feeling sensations in your body breathing. Whether you feel those sensations at your nostrils or chest area or belly area, see that you are feeling sensations of your body breathing. You don't have to make anything special happen. We are just simply bringing awareness to your body breathing. Being with entire inhale and entire exhale. Feeling inhale and exhale. And explore this yourself for a few moments. Tuning in with the rhythmic movement of breathing in, breathing out. Being with a breath in this way is a great way to connect with what is happening in this moment. And we all know what is not happening in this moment. That is yesterday. Yesterday is not happening in this moment. Unlike thoughts, which can take us to past and future, but breath is always happening in this moment. So connecting to the present moment by being aware of body breathing, feeling of body breathing. Today is a new day. Each breath that we are taking is a new breath. And each movement that we are experiencing is a new moment. If any thoughts are arising about yesterday or any of the previous experience, see if you can reconnect to the breath again. And the next one. And the next breath. You can practice this for a few seconds by your own. And if you experience or if you notice any thoughts that are coming to your mind, instead of pushing out those thoughts, also noticing
that body is breathing. And if you see that thoughts from past or from yesterday are persisting, coming again and again, then you can allow them to be there with some spaciousness. Also, while you are connecting with your breath. You can also bring some ease to your body and mind through some deep breathing. So you can breathe in deeply through your nose into your belly. Belly should expand on inhale and breathe out fully through mouth. Take in full breath and take out full breath. And now you can allow breathe in and breathe out to its natural rhythm, normal natural breath through your nose, and continue feeling the breath wherever you can feel in your body with ease. And we all can remind ourselves that all the people in this world do experience some bad days sometimes. Even the most successful people in this world have some bad days sometimes. Our mistake is thinking that every day is supposed to be great or perfect. And this is impossible. Just as each breath in our meditation is different, so is each day. And just like in meditation, we can bring a relationship of ease and of being well to whatever is happening in our life. Connecting to breath doesn't mean that thoughts will go away or we will be free from stress that has come from yesterday. Thoughts will come and you can use breath as an anchor to relax into the present moment. Even if thoughts are there, we can connect with breath as an anchor and relax into this present moment. You can try being with breath right now, breathing in, breathing out. And as we come to the end of this meditation, you can feel your breathing sensations again. And if thoughts arise in the mind, notice them and gently begin again connecting with sensations of body breathing. And we can meet each new day like we meet each new breath in this meditation. We meet each breath with freshness. Each breath is fresh and comes with new possibilities. No matter what happens in each moment, in each momentary experience,
Next breath gives us an opportunity to start over, to begin again. You can open your eyes and reconnect with your surrounding, bringing some gentle movement to your body. Remembering that nothing is lost and we can always begin again. Thank you. Saili, to mute. Thank you, Anjali. It just brought to my mind की आपला breath पण किती forgiving असतो ना? Each new breath. Yeah, thank you. उषा ताई, तुम्हाला प्रश्न आहे का? बोला. करते. हॅलो. हा. मला तुझं लेक्चर नेहमीच आवडतं. छान सांगतेस तू. आणि एक बेसिक प्रश्न मला नेहमीच आहे की फॉरगिव्हनेसच्या बाबतीत इगो, बिटवीन इगो आणि सेल्फ एस्टीम कसं काय डिफरन्शिएट करता तुम्ही? तो छान प्रश्न आहे. मी वाचला, तुम्ही कॉमेंट्स मध्ये लिहिला होता. तर सेल्फ एस्टीम इज युअर सेल्फ कॉन्फिडन्स इन युअर सेल्फ इन टर्म्स ऑफ व्हॉट यू कॅन अँड कॅनॉट डू, आणि एस्पेशली युअर आयडियाज अबाउट व्हॉट यू कॅन डू अँड व्हॉट यू फील इन कंट्रोल ऑफ. सो लहान मुलांचं आपण बघितलं की लहान मुलं छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या स्किल्स शिकले की जे खुश होतात. दॅट इज देअर एबिलिटी टू अंडरस्टँड, मी हे करू शकतो, करू शकते. तसाच जर ॲज अन ॲडल्ट यू कॅन थिंक ऑफ की हो, मी हे करू शकते. दॅट सेल्फ कॉन्फिडन्स इज व्हॉट सेल्फ एस्टीम इज. आणि इगो इज मोर लाईक अ फीलिंग ऑफ सेल्फ इम्पॉर्टन्स. आय वुड से इट्स मोर लाईक, म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना ती स्वतःला काय समजते किंवा तो स्वतःला काय समजतो, ते जे समजणं आहे, दॅट इज इगो. So that might be the difference between what you are asking. त्याला अहंभाव म्हणता येईल ना? मी भावना बोलतीये, अहंभाव असतो. अहंभाव. अहंभाव, बरोबर. अहंभाव. अहंभाव म्हणू शकतो. बरोबर. अहंभाव म्हणजे इगो, राईट? बरोबर. आय एम नॉट टॉकिंग अबाउट दॅट. आय एम जस्ट टॉकिंग अबाउट द डिफरन्स बिटवीन इगो आणि सेल्फ एस्टीम. And then it gets to the point at whom to forgive. So I think in that case, probably sometimes you have to forgive yourself, not the others, because it is of no use, right? Am I right? Or सो फॉरगिव्हनेस जेव्हा आपण म्हणतो, आणि इतर पण काही प्रश्न आहेत ह्याच अर्थाचे, तर आपल्याला सगळ्यांना हे माहितीये की आपण दुसऱ्याचं बिहेवियर, थॉट्स, फिलिंग्स कंट्रोल नाही करू शकत. आपण फक्त आपले थॉट्स, फिलिंग्स आणि बिहेवियर याच्यावर कंट्रोल करू किंवा फोकस करू शकतो. त्यामुळे व्हॉट वी आर टॉकिंग अबाउट इज व्हॉट वी कॅन डू वेन इट कम्स टू फॉरगिव्हनेस. मग ते फॉरगिव्हिंग अदर्स असो किंवा फॉरगिव्हिंग सेल्फ असो. कारण बऱ्याचदा काय होतं, मी जसं उदाहरण दिलं की कुणीतरी आपल्याला हर्ट केलं की ती व्यक्ती ती विसरून सुद्धा जाईल, काही दिवसांनी आठवणार पण नाही त्या व्यक्तीला. पण आपण ते मनात ठेवून ओव्हर अँड ओव्हर आपण जस्ट ते चघळतोय आणि त्याने अजून स्वतःला आपण त्रास करून घेतोय आणि त्याचे वाईट परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होत आहेत. ती सायकल जर आपल्याला थांबवायची असेल तर हाऊ कॅन वी प्रॅक्टिस फॉरगिव्हनेस, याच्यावर आपण फोकस करतो. ओके, थँक्यू. आणि आणखी एक प्रश्न आहे, पण बाकीच्यांचे होऊन जाऊ दे, वेळ उरला तर विचारेन. सायली, एक थोडंसं ऍड करू का? तू खूप छान उत्तर दिलंस की हे सेल्फ आणि अदर्स ह्याच्यामध्ये दोघांनाही फॉरगिव्ह करणं महत्वाचं आहे, सेल्फ आणि अदर्स ह्याच्यामध्ये. आणि जेव्हा आपण लक्षात घेतो की कॉमन ह्युमॅनिटी पार्ट, शेअर्ड ह्युमॅनिटी पार्ट, म्हणजे मिस्टेक कॅन बी डन विथ एनीवन, विथ आवर सेल्फ और विथ अदर्स और अदर पीपल. सो वेन वी रिमेंबर दिस कॉमन और शेअर्ड ह्युमॅनिटी, देन दॅट वे तो इगो कमी राहतो आणि रिस्पेक्ट स्टील राहतो, एस्टीम स्टील राहतो. पण सेल्फ एस्टीम इज ऑलवेज रिलेटेड टू परफॉर्मिंग समथिंग बेटर देन अदर्स. पण रिस्पेक्ट इज इरेस्पेक्टिव्ह, म्हणजे आपण दुसऱ्यांपेक्षा चांगलं केलंय, कमी केलंय असं कंपॅरिझन न करता
respect to the self and others can be always there. And for most important thing is to remember our shared humanity, that it is human to make mistake. So on that basis, we can forgive others, we can forgive ourselves. असं. बरोबर आहे. छान. मी सांगू का काही? हो. हा, चालेल का सायली? हो हो, बोला बोला. आणि बघ, मला थोडा डिफरंट, छान सांगितलं अंजली, थोडा लिटिल डिफरंट पर्स्पेक्टिव्ह, की आपण वाय आवर इगो डझंट वॉन्ट टू लेट इट गो. ते कारण आपल्याला एक फिलिंग असं, अपराधाला शिक्षा मिळालीच पाहिजे, त्याने मला त्याला अपराधाला शिक्षा मिळालीच पाहिजे हे एक असतं. दुसरं म्हणजे मी जर हे सोडून दिलं तर माझा तो पराभव आहे, विच मीन्स आय एम वीक. असं कसं मी त्याने माझा अपमान केला किंवा तर मी असं कसं सोडून देणार? तर माझा पराभव आहे. हे काय नंतर त्याचे दुसरे फायदे आहेत, आपण का नाही सोडून देत, त्याचे फायदे आहेत. वाय डोंट यू फॉरगिव्ह? कारण इगोचे ते फायदे आहेत, कारण इट इज एक्सक्यूज फॉर एव्हरीथिंग. मला लहानपणी आई वडिलांनी नीट नाही केलं म्हणून मी करत नाही, तुम्ही मला माझ्या मनाविरुद्ध या शिक्षण घ्यायला घातलं म्हणून माझं लक्ष देत नाही, या मुलीशी लग्न करायला लावलं तुमची चूक आहे म्हणून मी कर. सो इट इज रिअली एक्सक्यूज फॉर एव्हरीथिंग इफ यू डोंट फॉरगिव्ह. यू कॅन यूज मनी, इट इज डॅमेजिंग युअरसेल्फ सो मच. असा जर विचार केला तर हाऊ मच यू गेट डॅमेज इफ यू डोंट फॉरगिव्ह. आणि दुसरं म्हणजे यू आर गिव्हिंग पॉवर टू दोज पीपल. इगोला तर लक्षात नाही that the person has a power on you all the time. सारखा तुम्हाला तर these are few things. म्हणजे you become always a victim असता तुम्ही, आणि your guards are up for abuse. लोक मला असं का बोलतात, मला असं निघलं का. So that is what is ego does to us, and that damages our self-respect much more than forgiving and letting go. And it is not forgetting, you don't forget anything. It always remains. But त्याचा असा हेम कमी होतो तुमच्यावर. You don't forget, but you say, let it go. I am moving on. And that is the difference. Thank you, sir. Thank you, Saini. ऍक्च्युली अनघाताई, तुम्ही जे सांगताय त्याच्यावर माझी एक स्लाइड आहे जी मी दाखवणार होते, पण वी कॅन टॉक अबाउट इट. एक मिनिट, होपफुली दिसतंय का? हो, दिसतंय. हो, दिसतंय. तर जसं तुम्ही आता म्हणालात की when you forgive somebody else, you are actually forgiving yourself for hurting yourself by thinking about that over and over आणि creating all those negative emotions. आणि तुम्ही विक्टिम मोडचं पण सांगितलं आता, की जेव्हा असं काही होतं ना, तेव्हा आपण स्वतःलाच मीच कसा विक्टिम आहे, हे सगळं झाल्यामुळे माझं आयुष्य कसं बरबाद झालं वगैरे वगैरे, या इथपर्यंत आपलं जातं विचार. तर इफ यू फॉरगिव्ह, आणि ठीक आहे, मग ते आई वडील असोत, भावंड असोत, कुणी असोत, इफ यू हॅव दॅट फिलिंग की आय फॉरगिव्ह, then you get out of that victim mode yourself and you set yourself free, and that will help promote good health. आता ना आपण एक छोटासा व्हिडिओ बघणार आहोत, त्याच्यामध्ये त्यांनी अजून गोष्टी सांगितल्या. एक छोटासाच आहे, एक मिनिट. आपल्याकडे म्हण आहे बघा, nip it in the bud. जेव्हा ते वाढायच्या आधीच तिथेच थांबवायला पाहिजे, कट ऑफ असं. And that's when you had to start processing your forgiveness. हे तुम्हाला ऐकू येतंय का? हो, Yes. ऐकू येतंय. ऐकू येतंय. व्हिडिओ ऐकू येतोय? नाही, नाही. व्हिडिओ नाही ऐकू. नाही, व्हिडिओ नाही ऐकायला येत. व्हिडिओ नाही ऐकू येत. हा, आता येईल. Throw these stones onto the ground and walk away from them will not only exhaust ourselves. Feelings of bitterness and revenge are like heavy stones we carry around on our backs, and if we're unable or unwilling to throw these stones onto the ground and walk away from them, we'll not only exhaust ourselves, the load also increases because of new hurtful life experiences. Eventually, we'll carry around even more stones until we can't handle the weight anymore and collapse. Resentment hurts. It can eat us up from the inside.
Somehow, we believe that the only way to rid ourselves of resentment is when some form of retaliation occurs. But this may never happen, and so we run the risk of spending the majority of our lives suffering past hurts, while our enemies flourish. As Viktor Frankl wisely stated, when we are no longer able to change a situation, we are challenged to change ourselves. End quote. We can't change the past, and we can't change others. Our mental well-being doesn't depend on whether or not we get revenge or receive an apology. It depends on how we handle the pain inflicted on us. So, we have a choice. We can choose to stay attached to old hurts and take our suffering into the grave. Or we can choose to take the antidote and let go of our suffering, so we spend the rest of our lives without the heavy burden of resentment. This antidote has a name: forgiveness. This video explores 5 healthy ways to forgive and let go, based on philosophy and psychology. First of all, it's probably important to mention that forgiveness does not equate with forgetfulness. We can forgive someone without forgetting what this person has done. If we would also forget, or, perhaps more common, refuse to see the reality of a person or situation, we open ourselves up to be hurt again. Therefore, the best option in some cases might be to forgive someone without ever associating with this person again, for the sake of self-protection. The Buddha advised not to associate with the foolish, including, quote-unquote, fools with unwholesome intentions. 1. Accepting that humans are flawed. Expectations are premeditated resentments, wrote Ellen Berger, author of several books about addiction and recovery. Berger pointed out that we often blame other people for our problems, but that in reality, the cause of our suffering doesn't lie with these people, but with our expectations of them. Resentment often stems from expectations not being met, and the disappointment this leads to. One of our biggest mistakes is expecting others not to make mistakes, how ironic this may sound. We sometimes put people on a pedestal, projecting all kinds of expectations onto them. For example, we expect a partner always to be caring and interested in what we have to say, or we expect a friend always to be helpful and willing to listen. But by doing so, we don't see them for the imperfect human beings they are, but as fantasies of them that we have created in our minds. We often see these fantasies with parents and children. Many parents have high expectations of their children and vice versa. Children expect their parents to be good parents. But these fantasies rarely resemble reality. Stoic philosopher Epictetus commented on the phenomenon of having a quote-unquote bad father, saying, and I quote, "Is you naturally entitled then to a good father? No, only to a father." End quote. And thus, from a Stoic point of view, not people's behavior causes resentment, but our expectations of them. People are inherently flawed. They make mistakes, gossip, betray, lie, and violate our boundaries. Even people we've held in such high regard may end up disappointing us. Accepting this can make it easier for us to let go of our resentment. Why be angry about a reality we can't control? 2. Contemplating anger and resentment. The Buddha distinguished 3 basic causes of suffering: greed, ignorance, and hatred. He described hatred as a great stain on a personality because of its destructive nature. We only have to contemplate the terrible things that have happened due to hatred. People getting wounded or killed, bloody wars, genocide. Hatred is devastating on the inside too. Holding on to resentment is like holding hot coals and waiting for the other to get burned. Despite all the revenge fantasies we conjure in our minds but never carry out, having a grudge often hurts ourselves the most. We can be mad at the world, at ourselves. We can feel bitter about the unfairness of life or about the things people around us said and did. But no matter how much oil we throw on the flames of our disgruntled minds, we cannot change what happened, nor can we control the universe. We can keep drinking poison, waiting for our enemies to die, but it's us who die a painful death in the end.
By contemplating the devastating nature of anger and resentment within ourselves and the outside world, we can remind ourselves that it's unwise to let such emotions poise our minds. Therefore, by letting go of these emotions by forgiveness, we stop watering the seeds of destructiveness. It's a win-win situation. 3. Being mindful of destructive thinking. For some people, forgiveness is as simple as making a decision and moving on. But for most of us, the act of forgiveness doesn't seem so easy. Resentment is stubborn, and despite any resolution we make, negative thoughts and emotions can appear again and take over our mental state. And before we know it, the grudge towards the person we previously forgave is back in full force. Stoic philosopher Seneca was aware of this phenomenon. In his essay, Of Anger, he noticed that we have a say in controlling our anger, and we should get rid of it when we encounter it. I quote, "A large part of mankind manufactures their own grievances, either by entertaining unfounded suspicions or by exaggerating trifles. Anger often comes to us, but we often go to it. It ought never to be sent for. Even when it falls in our way, it ought to be flung aside." End quote. The Buddhists are aware of this phenomenon too, and thus stay mindful to let go of unwholesome thoughts before they grow and spread like cancer. The latter happens when we hold on to certain memories, fantasies, narratives, or fears about the future. We could see our minds as a garden, and it's our job to tend it. We can let bad weeds spoil it, or we can uproot them, throw them out, and prevent new ones from entering. But to be skillful gardeners, we need to be mindful. The Buddhists propose meditation as the method to train the mindfulness muscle. Thus, the decision to forgive is the first step. But the next step is keeping our mental faculties clean by removing and avoiding junk that revokes resentment towards the person we have forgiven. Forgiveness is useless if we can't commit to it. 4. Not forgetting the positive. Nature has programmed us in such a way that we're more susceptible to negativity than to positivity. This is why many people look in the mirror and mainly see their undesirable aspects. We call this phenomenon the brain's negativity bias, and it's causing us to see fault rather than merit in those around us. Hera Astroff-Marano, editor-at-large at Psychology Today, writes the following on the origins of the negativity bias, and I quote, "Our capacity to weigh negative input so heavily most likely evolved for a good reason, to keep us out of harm's way. From the dawn of human history, our very survival depended on our skill at dodging danger. The brain developed systems that would make it unavoidable for us not to notice danger and thus, hopefully, respond to it." End quote. Nature's instruments for survival can be a godsend until they begin to affect us in destructive ways. Someone's negative characteristics can cloud their favorable traits to such an extent that we cannot see the positive anymore. In our biased minds, this person has become purely evil. It's pretty difficult not to feel repulsed by someone who doesn't have any positive traits, let alone forgive them. So we might want to look beyond the vast specter of negativity and see that the people we resent are also carrying good within them, and that it's human to possess both evil and good. When people give us hell, we often grow more robust, more insightful, and more compassionate. Past hurt, no matter how severe, may just be a blessing in disguise. 5. Choosing love, not hate. There's this tendency among many people to answer hate with hate. But we see that this mostly makes matters worse and often results in violent conflicts and bloodshed. Activist and Baptist minister Martin Luther King Jr. decided to stick to love, as hate, according to him, is too great a burden to bear. He argued that violence is a descending spiral that brings about precisely the thing it seeks to destroy. I quote, "Through violence you may murder the liar, but you cannot murder the lie, nor establish the truth. Through violence you murder the hater, but you do not murder hate. In fact, violence merely increases hate. Returning violence for violence multiplies violence, adding deeper darkness to a night already devoid of stars. Darkness cannot drive out darkness. Only light can do that.
Hate cannot drive out hate. Only love can do that. End quote. Love doesn't necessarily mean that we should engage with people. We can love from a safe distance, wishing them the best, without getting burned by their flames of malice. Even though the people that hurt us seem resistant to our love and keep giving us poison, choosing love over hate is still the best option for our own mental well-being. Forgiveness fueled by love melts away our resentment and anger and replaces them with compassion. Compassion is a force that doesn't destroy but empowers, that doesn't hatefully antagonize but calmly recognizes the humanity in every person, despite their flaws. Compassion may not necessarily drive hate out of others, but it definitely drives it out of ourselves. Thank you for watching. Okay. हे आय थिंक वी शुड एंड हिअर टुडे. तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील किंवा काही बोलायचं असेल तर आपण नक्की बोलू. पण आय थिंक या व्हिडिओमध्ये सगळंच आलंय आणि आय एम गोइंग टू शेअर द लिंक टू दिस स्मॉल व्हिडिओ ऑन आवर व्हॉट्सअप ग्रुप एज वेल. सो इफ एनीबडी वॉन्ट्स टू गो बॅक अँड सी इट दे कॅन डू दॅट. थँक्यू सायली. थँक्यू. फार सुरेख होतं. Thank you, Saili. Excellent presentation. थँक्यू. अजून कुणाला काही शेअर करायचं? अलका सॉरी अनघाताई, पुढच्या आठवड्याचं तुम्ही सांगता? अंजली इथे आहे ना, ती स्वतः सांगेल पुढल्या आठवड्याचा अंजलीचा प्रोग्राम आहे आणि ती शी विल बी एबल टू एक्सप्लेन व्हेरी वेल. अंजली प्लीज. तर नेक्स्ट संडे आपण आपला टॉपिक आहे विंटर मेडिटेशन फॉर मंथ ऑफ डिसेंबर. तर जेव्हा समर संपतो, फॉल येतो, विंटर येतो, तेव्हा दिवस छोटा छोटा होत जातो, लाईट कमी कमी होत जातो. त्याच्यानंतर आपली एनर्जी पण जरा अशी काय म्हणतात ते हायबरनेशन मोडला थोडी थोडी जाते. आणि मग असं आपल्याला वाटत राहतं की अरे हे करायचं ते करायचंय पण मला शक्तीच नाही, मला करावंच वाटत नाहीये, तर काय? तर त्याच्यासाठी मेडिटेशन आपल्याला कशी मदत करू शकतं हे आपण पुढल्या आठवड्यात बघणार आहोत. आणि त्याचबरोबर मंथ ऑफ डिसेंबर इज द लास्ट मंथ ऑफ द इयर. जानेवारी पासून सुरू होणार आपलं वर्ष डिसेंबरला एंड होतं. तर हे आपल्याला निदर्शित करतं की व्हॉट एव्हर स्टार्ट्स एंड्स एट सम पॉइंट. लाईक वर्ष सुरू झालं, संपलं. इवन डे सुरू होतो, संपतो. आपला ब्रेथ सुरू होतो, संपतो. कुठलीही गोष्ट दॅट अरायझेस स्टे देअर समटाइम अँड एंड. सो दिस इज अ सायकल ऑफ इम्परमनन्स दॅट वी एक्सपिरियन्स इन मेनी डिफरंट कॅटेगरीज. तर त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग आवर लाईफ आपण गीतेमध्ये पण म्हटलंय की अव्यक्तातून व्यक्तामध्ये आलो आपल्या लाईफमध्ये आणि आपण व्यक्तामधून परत अव्यक्तामध्ये जाणार आहोत. सो आवर लाईफ इज ऑल्सो इम्परमनंट. इट्स लाईक बर्थ, life and death is a full cycle. And death also is not permanent in our thing. Death also gives to the rebirth. So everything is impermanent. आणि असे एका हॉस्पाईस प्रोग्रामचे मुख्य जे होते ते आणि मॉन्कही होते, त्यांनी एक छान पुस्तक लिहिलंय 5 इन्व्हिटेशन्स म्हणून, की बिईंग इन अ हॉस्पाईस प्रोग्राम डायरेक्टर ही विटनेस थाउजंड्स अँड थाउजंड्स ऑफ डेथ. आणि हे सगळे डेथ बघितल्यानंतर त्यांनी आपलं लाईफ आपल्याला मिनिंगफुल कसं जगता येईल याच्यासाठी एक छान पुस्तक लिहिलंय 5 इन्व्हिटेशन्स म्हणून. 5 इन्व्हिटेशन्स टू लिव्ह युअर लाईफ. तर ते 5 इन्व्हिटेशन्स काय आहेत हे आपण थोडक्यात बघू. तर तुम्ही सगळ्यांनी नेहमीप्रमाणे या आणि आपण पुढला सेशन घेऊ त्याप्रमाणे. धन्यवाद. तर आता काही सायलीसाठी काही परत कुणाला काही कमेंट क्वेश्चन्स असतील तर आता विचारू शकता. परत आता आपला ग्रुपही ओपन राहील संध्याकाळपर्यंत, तिथे तुम्ही शेअर करू शकता. सुरेखा नयते, इथे मिनियापोलिस मध्ये काही वेगळा ग्रुप नाहीये. हाच आपला दर आठवड्याचा ग्रुप आहे.
BMMचा मेडिटेशन आणि सेल्फ केअर ग्रुप, आणि इथेच आपण म्हणजे अख्ख्या अमेरिकेतले सगळेजण जॉईन होतात. तर आज मिनियापोलिसचे बरेच जण दिसतायत मला, त्यामुळे छान. आणि Yeah. आपलं लोकल मराठी मंडळ आहे, प्रत्येक स्टेटमध्ये आहे तसं. इथलं मिनेसोटाचं मराठी मंडळ आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे. मी एक- तुम्हाला माहिती का आणखी कोणी वुडबरी मधले लोक मिनियापोलिसचे? हो, मी तुम्हाला कनेक्ट करते. मी तुम्हाला चालेल. कनेक्ट करते. एक मला फक्त एक पटकन मी वाचलं आता क्वेश्चन एक जस्ट क्विकली की असं वाटलं त्या whosoever has needs that response म्हणून बोलते पटकन की त्या कोणी विचारलंय की कोणी कंटिन्युअस अब्युजर असला तर आपण हाऊ कॅन यू फॉरगिव्ह, पुन्हा मी किती वेळा फॉरगिव्ह केलं तरी पुन्हा तेच. हा प्रश्न फॉरगिव्हनेसच्या खूप पलीकडला आहे. प्रश्न स्वतःला विचारा, वाय एम आय टॉलरेटिंग दिस अब्यूज? If I know somebody is abusing me all the time, what is my response? How am I taking care of myself, my self-respect? Karan self-preservation, self-respect is the first process. So the person needs to think what are the ways I can protect myself and really keep the person who is abusing, so person's own place, or say it. That is the only way. Forgiveness is not condoning. It is not becoming a doormat. Yes, sir. Thank you. Okay, Thank you. thank you, Saili. Saili, Thank you, thank you. Anagata. खूपच Thank छान you. झाला.